So in last lecture, we have started chapter number 5, that is Article of Association. First, we have seen what is Article of Association. It is a basic and very important document which contains all the rules and regulations regarding internal management of company. And we have seen the definition, like Article of Association of Company as originally framed or altered from time to time or applied in pursuance of previous company law of this act. We have seen some features and we will continue the contents of Articles of Association. So basically, Articles of Association means it contain all the rules, regulations regarding internal management of company. कंपनीचं जे इंटरनल मॅनेजमेंट आहे तर त्याच्याशी रिलेटेड सगळे जे रूल्स आहेत व त्याच्याशी रिलेटेड जे रूल्स आहेत काही नॉर्म्स आहेत हे सगळे आर्टिकल्स ऑफ असोसिएशनमध्ये रेकॉर्ड केलेले आहेत अँड देन त्याच्यामध्ये जे काही अल्टरेशन केलं जातं म्हणजे काही रूल्स जे आहेत ते त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलं असेल, काही चेंजेस केले असतील. हे स्पेशल रिझोल्युशन पास करून त्याच्यामध्ये चेंजेस हे करता येतात. सो लेट्स वी सी द कंटेंट्स ऑफ आर्टिकल्स ऑफ असोसिएशन. The regulations as to exclusion and partly exclusion table A. So that आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये जे टेबल ए आहे तर त्याच्याशी रिलेटेड जे रूल्स आहेत हे आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये आहेत. देन रेग्युलेशन्स ॲज टू अडॉप्शन ऑफ प्रिलिमिनरी कॉन्ट्रॅक्ट्स इफ एनी. जर काही प्रिलिमिनरी कॉन्ट्रॅक्ट्स असतील तर त्याच्या अडॉप्शनशी रिलेटेड जे रूल्स आहेत हे आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये. देन रेग्युलेशन्स टू शेअर कॅपिटल, देन नंबर ऑफ शेअर्स, व्हॅल्यू ऑफ शेअर, किती शेअर कॅपिटल असलं पाहिजे, नंबर ऑफ किती नंबर ऑफ शेअर्स असतील किंवा त्या शेअर्सची प्रत्येक शेअरची व्हॅल्यू काय असेल, द व्हॅल्यू ऑफ इच शेअर, ह्याच्याशी रूल्स किंवा रेग्युलेशन्स त्याचे जे इन्फॉर्मेशन आहे हे आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये आहे. देन regulations as to share certificate, then regulations as to calls on shares. शेअर सर्टिफिकेट किंवा कॉल्स ऑन शेअर्स याच्याशी रिलेटेड जे रूल्स आहेत हे आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये आहेत. See, 21 containts are there. Let's see one by one. Then number 6 is regulations as to companies lien on members and shares of amounts unpaid on them. Then regulations as to transfer or transmission of shares. जर काही शेअर्स ट्रान्सफर केले असतील किंवा त्यांचं ट्रान्समिशन केलं असेल तर त्याच्याशी रेग्युलेशन जे आहेत रूल्स हे आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये कंटेन आहेत. देन रेग्युलेशन्स ॲज टू फॉरफिचर ऑफ शेअर्स. देन रेग्युलेशन्स ॲज टू कन्व्हर्जन ऑफ शेअर्स इन टू स्टॉक. जर शेअर फॉरफिटेड असतील तर त्याचे रूल्स आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये किंवा कन्व्हर्जन ऑफ शेअर, जर शेअर कन्व्हर्ट करायचे असतील तर काय रूल्स फॉलो करावे लागतील, मग ते शेअर्स कशात कन्व्हर्ट करायचे तर स्टॉकमध्ये कन्व्हर्ट करायचे, मग ते कसे करता येतील. सो याच्याशी रिलेटेड इन्फॉर्मेशन हे आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये आहे. रेग्युलेशन्स ॲज टू शेअर वॉरंट्स, देन रेग्युलेशन्स ॲज टू अल्टरेशन ऑफ कॅपिटल. कॅपिटलमध्ये जर काही अल्टरेशन करायचं असेल, चेंजेस करायचे असेल, मॉडिफिकेशन करायचे असेल, वेदर इट इज इन्क्रीज ऑर डिक्रीज, हे सगळे जे चेंजेस आहेत हे आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये केले जातात. Next, regulations as to voting rights of members, voting and poll and proxies. See, मेंबर्सना जे वोटिंग राईट्स दिलेले आहेत ते त्याच्यानंतर वोटिंग घेताना कोणत्या मेथड यूज करायच्यात किंवा कोणती मेथड यूज करून तिथे वोटिंग घ्यायचंय किंवा ज्या प्रॉक्झीज आहेत मग या सगळ्याची इन्फॉर्मेशन हे आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये कंटेन आहे. मीन्स कोणते वोटिंग राईट्स आहेत, कुणाला हे वोटिंग राईट्स आहेत, कोणत्या मेथडने वोटिंग घ्यायचंय, सगळं आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये आहे. देन रेग्युलेशन्स ॲज टू पेमेंट ऑफ कमिशन, कोणत्या मेथडने पेमेंट करायचंय कमिशनचं, हे रेग्युलेशन्स आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये आहेत. रेग्युलेशन्स ॲज टू जनरल मीटिंग, ज्या मीटिंग्स आपल्याला मीटिंग्स आर टू बी हेल्ड इन कंपनीमध्ये ज्या काही जनरल मीटिंग्स होत आहेत मग त्याच्याशी रिलेटेड जी इन्फॉर्मेशन आहे की त्याचे जे रूल्स आहेत ऑल कंटेन इन आर्टिकल ऑफ असोसिएशन. देन रेग्युलेशन क्वालिफिकेशन, पॉवर्स अँड प्रोसिडिंग्स ऑफ बोर्ड ऑफ डिरेक्टर्स. व बोर्ड ऑफ डिरेक्टर्सचं क्वालिफिकेशन, त्यांच्याकडे असणाऱ्या पॉवर्स,
त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज याचे सगळे इन्फॉर्मेशन ही आर्टिकल ऑफ असोसिएशनमध्ये आहे. देन रेग्युलेशन्स ॲज टू मॅनेजर अँड सेक्रेटरी. मग मॅनेजर आणि सेक्रेटरी यांच्या ड्युटीज काय आहेत, त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत, त्यांनी कशाप्रकारे वर्किंग केलं पाहिजे. सो ऑल द इन्फॉर्मेशन अबाउट मॅनेजर अँड सेक्रेटरी अँड रिगार्डिंग द रेग्युलेशन्स. मग त्यांचे जे काही रूल्स त्यांना फॉलो करायचे आहेत, काय रेग्युलेशन्स आहेत, हे सगळे आर्टिकल ऑफ असोसिएशनमध्ये कंटेन आहेत. देन रेग्युलेशन्स ॲज टू पेमेंट ऑफ डिव्हिडंड्स अँड रिझर्व्स. जे शेअर होल्डर्स आहेत, शेअर होल्डर्सना डिव्हिडंड मिळतो. प्रेफरन्स शेअर होल्डर्स असतील, इक्विटी शेअर होल्डर असतील, त्यांना जो काही डिव्हिडंड पे करायचा आहे, तो केव्हा पे करायचा आहे किंवा किती पर्सेंट, म्हणजे ते प्रेफरन्स शेअर्सला फिक्स पर्सेंटेज दिलेले असतात. मग त्यांना तसा डिव्हिडंड पे करावा लागतो. इक्विटी शेअर्ससाठी फिक्स पर्सेंटेज नाही आहेत, फ्लक्च्युएटिंग आहेत. सो ॲज पर कंपनीज प्रॉफिट, कंपनीला कशाप्रकारे प्रॉफिट झाला आहे किंवा कंपनी जर लॉस सफर करत असेल, तर किती पेमेंट करायचं आहे, कोणाला किती डिव्हिडंड द्यायचा आहे, हे इन्फॉर्मेशन आर्टिकल ऑफ असोसिएशनमध्ये रेकॉर्डेड असते. किंवा त्यांच्यात कोणते रूल्स फॉलो करायचे आहेत, ही इन्फॉर्मेशन आर्टिकल ऑफ असोसिएशनमध्ये रेकॉर्डेड आहे. नेक्स्ट रेग्युलेशन्स ॲज टू अकाउंट्स, ऑडिट अँड बॉरोईंग पॉवर्स. कंपनीने कशाप्रकारे अकाउंट्स मेंटेन केलेत, त्याचं ऑडिट कधी करायचं आहे, कंपनीची बॉरोईंग पॉवर्स, कंपनीचे बॉरोईंग पॉवर्स मीन्स आपण जे लोन्स घेतोय, बॉरोइंग पॉवर कशी आहे कंपनीची, देन कंपनीने अकाउंट्स कसे मेंटेन केलेले आहेत, त्यांनी कशाप्रकारे अकाउंट मेंटेन करायला पाहिजे, त्यांनी ऑडिट कधी केलं पाहिजे, त्याचे रूल्स काय आहेत, रेग्युलेशन्स काय आहेत, नॉर्म्स काय आहेत, हे सगळे आर्टिकल ऑफ असोसिएशनमध्ये रेकॉर्डेड आहे. रेग्युलेशन्स ॲज टू कॅपिटलायझेशन ऑफ प्रॉफिट. व प्रॉफिटशी रिलेटेड सुद्धा रूल्स जे आहेत हे आर्टिकल ऑफ असोसिएशनमध्ये. Then regulations as to company seal and its uses and regulations as to winding up of company. कंपनीचं जे कॉमन सील आहे, मग कॉमन सील कसं असलं पाहिजे किंवा ते कुठे यूज केलं पाहिजे, कुठे कुठे त्याचा पर्टिक्युलरली यूज झाला पाहिजे, कोणत्या डॉक्युमेंट्सना कंपनी कॉमन सील जे आहे कंपनीचं हे मॅन्डेटरी आहे. हे जे रेग्युलेशन्स आहेत किंवा ह्याचे जे रूल्स आहेत जे फॉलो करावे लागतात, वी हॅव टू फॉलो ऑल these रूल्स अँड these ऑल रूल्स आर कंटेन इन आर्टिकल ऑफ असोसिएशन. देन रेग्युलेशन्स ॲज टू वाइंडिंग अप ऑफ कंपनी. कंपनी जेव्हा वाइंडिंग अप वाउंड अप करायची असेल, कंपनी जेव्हा बंद करायची असेल, मग तेव्हा कंपनी जेव्हा बंद करण्यात येते तेव्हा त्याचं जे ॲसेट्स आहेत किंवा त्याच्या ज्या काही लायबिलिटीज आहेत ह्या फर्स्ट पेड कराव्या, ॲसेट्स लायबिलिटीज पेड कराव्या लागतात. देन डिझोल्युशन कंपनीचं होऊन जातं. देन त्यांचे जे काही मेंबर्स आहेत, शेअर होल्डर्स आहेत, त्यांना त्यांचा त्यांचा जो पार्ट आहे हा द्यावा लागतो. सो ऑल these रूल्स अँड रेग्युलेशन्स आर कंटेन इन आर्टिकल ऑफ असोसिएशन. मग कोणते रूल्स फॉलो करायचे आहेत, कंपनी बंद करताना, वाइंडिंग अप कंपनी बंद होत असताना, डिझोल्युशन कंपनीचं होत असताना काय काय रूल्स फॉलो केले पाहिजेत, कोणत्या कोणत्या प्रोसिजर्स आहेत, या सगळ्या आर्टिकल्स ऑफ असोसिएशनमध्ये कंटेन आहेत. सो ऑल these 21 contents are there in articles of association. मग हे जे कंटेंट्स आहेत हे सगळे आर्टिकल ऑफ असोसिएशनमध्ये असणार आहेत. Next point is Alteration of Articles of Association. आता ह्या आर्टिकल ऑफ असोसिएशनमध्ये जे काही अल्टरेशन केलं जातंय, चेंजेस, मॉडिफिकेशन, दॅट इज द अल्टरेशन. सो अल्टरेशन ऑफ आर्टिकल्स ऑफ असोसिएशन. Section 14 states that company has a right to alter the articles of association. आर्टिकल ऑफ असोसिएशनमध्ये जर काही चेंजेस करायचे असतील, काही अल्टरेशन करायचे असतील, तर याचा जो राईट आहे हा कोणाकडे आहे, तर हा राईट कंपनीकडे आहे. सो सेक्शन 14 स्टेट्स दॅट कंपनी हॅज द राईट टू अल्टर द आर्टिकल्स ऑफ असोसिएशन. मग कंपनीकडे हा राईट आहे की ते आर्टिकल्स ऑफ असोसिएशनमध्ये अल्टरेशन करू शकतात. त्यांना जे काही चेंजेस करायचे आहेत, जर एखादा रूल जो आहे, मोस्टली कंपनीमध्ये टाईम टू टाईम चेंजेस होत जातात. सो जे रूल्स आपण वर्षानुवर्ष जे फॉलो करत आलोय त्याच्यामध्ये काही ना काही चेंजेस करणं खूप गरजेचं असतं. मग हे चेंजेस कोण करू शकतं, तर याचा जो राईट आहे हा कंपनीकडे असतो.
So company has a right to alter the articles of association. First, the company has a right to alter through special resolution. मग आता कंपनीला जो राईट दिलेला आहे की ते एक अल्टरेशन करू शकतात आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये. पण हे अल्टरेशन करताना काय करावं लागतं तर जो पॉइंट जो कंटेंट अल्टरेट करायचा आहे, ज्याच्यामध्ये चेंजेस करायचे आहेत, त्याच्यासाठी स्पेशल रिझोल्यूशन पास करावं लागतं. मग ते स्पेशल रिझोल्यूशन पास केल्यानंतर त्याच्यात जे काही अल्टरेशन करायचंय, जे काही चेंजेस करायचे, जे मॉडिफिकेशन करायचंय, ते इझिली कंपनी हे करू शकते. No alteration can be made where it is against the provision of Companies Act or Companies Amendment Act. जर एखादी अशी प्रोव्हिजन असेल की जी कंपनीज ऍक्ट अँड प्रोव्हिजन्स ऑफ कंपनीज ऍक्ट याच्या अगेन्स्ट जात असेल किंवा कंपनीज ऍक्ट कंपनीचा जो कायदा दिलेला आहे कंपनीज ऍक्ट 1956 किंवा कंपनीज ऍक्ट 2013 याच्यामध्ये जे रूल्स दिलेत जे रेग्युलेशन्स दिलेले आहेत याच्या अगेन्स्ट जर जात असेल एखादी ऍक्टिव्हिटी किंवा एखादा रूल किंवा हा जो कायदा आहे हा कुठेतरी ब्रेक होत असेल एखादा रूल ब्रेक होत असेल तर अशा प्रकारचं अल्टरेशन हे केलं जात नाही. सो नो अल्टरेशन कॅन बी मेड वेअर इट इज अगेन्स्ट द प्रोव्हिजन ऑफ कंपनीज ऍक्ट. कंपनीज ऍक्टच्या जर काही अगेन्स्ट जात असेल त्याचा जर एखादा रूल ब्रेक होत असेल काही अल्टरेशनमुळे तर अशा प्रकारे रूल ब्रेक करणारा अल्टरेशन तिथे केला जात नाही. असे मॉडिफिकेशन किंवा असे चेंजेस हे केले जात नाहीत. सो नो अल्टरेशन कॅन बी मेड where it is against the provision of Companies Act or Companies Amendment Act. ऍक्टच्या अगेन्स्ट जर काही जात असेल तर अशा प्रकारचे अल्टरेशन केले जात नाहीत. Alteration undertaken it is in the articles must be legal. आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये जे काही आपण अल्टरेशन करणार आहोत जे काही चेंजेस करणार आहोत इट मस्ट बी लीगल. ते लीगल असले पाहिजेत कायदेशीर असले पाहिजेत. सो अल्टरेशन अंडरटेकन इन आर्टिकल्स मस्ट बी लीगल. त्याच्यामध्ये जे चेंजेस करतोय आपण किंवा जे अल्टरेशन कंपनी करते आपण मीन्स कंपनी बिकॉज बिकॉज हा जो राईट आहे अल्टरेशन करण्याचा हा कंपनीचा राईट आहे. कंपनी त्याच्यामध्ये चेंजेस करू शकते. सो जेव्हा अल्टरेशन करण्याची वेळ असेल तेव्हा जे काही अल्टरेशन आहे इट मस्ट बी लीगल. ते लीगल असलं पाहिजे. इट शुड नॉट बी इलिगल. Alteration must not constitute fraud or must not affect the interest of monetary shareholders. जे अल्टरेशन करतोय त्यामुळे कंपनीमध्ये कोणत्याही प्रकारे फ्रॉड झाला नाही पाहिजे. सो अल्टरेशन मस्ट नॉट कन्स्टिट्यूट अ फ्रॉड. मग त्या अल्टरेशनमध्ये कोणताही फ्रॉड होता कामा नये किंवा याचा जो ॲडव्हर्सली अफेक्ट आहे हा ॲडव्हर्सली अफेक्ट होऊ नये. शेअर होल्डर्सवर त्याचा कोणताही अफेक्ट होता कामा नये. सो अल्टरेशन मस्ट नॉट कन्स्टिट्यूट फ्रॉड. इट शुड बी फेअर. ते फेअर असलं पाहिजे त्याच्यामध्ये कोणताही फ्रॉड होता कामा नये किंवा त्याचा जो इफेक्ट आहे किंवा त्याचा जो ॲडव्हर्स इफेक्ट शेअर होल्डर्सवर कोणत्याही प्रकारे होता कामा नये. सो अशा प्रकारे अल्टरेशन केलं पाहिजे की ज्याचा पॉझिटिव्हली इफेक्ट असेल त्याचा कोणताही ॲडव्हर्स इफेक्ट नसणार आहे आणि जे काही आपल्याला अल्टरेशन करायचे इट शुड बी फेअर. ते फेअर असले पाहिजेत कोणताही फ्रॉड होता कामा नये. Articles must have provision for conversion of private company into public company with the approval of central government. आर्टिकल्समध्ये हे सुद्धा प्रोव्हिजन आहे की एखादी प्रायव्हेट कंपनी असेल तर तिचं कन्व्हर्जन हे आपल्याला पब्लिक कंपनीमध्ये करता येतं. पण हे केव्हा करता येईल? द अप्रुव्हल ऑफ सेंट्रल गव्हर्नमेंट. जेव्हा सेंट्रल गव्हर्नमेंटकडून अप्रुव्हल आपल्याला मिळणार आहे की येस यू कॅन कन्वर्ट युअर कंपनी इंटू पब्लिक कंपनी. जेव्हा सेंट्रल गव्हर्नमेंटकडून हे अप्रुव्हल मिळेल देन वी कॅन कन्वर्ट द प्रायव्हेट कंपनी इंटू पब्लिक कंपनी. जेव्हा सेंट्रल गव्हर्नमेंटकडून अप्रुव्हल मिळेल तेव्हाच याचं कन्व्हर्जन जे आहे हे होऊ शकणार आहे. So these are the alteration of articles of association. The next point is effects of memorandum and articles of association. आता याचे इफेक्ट्स काय आहेत
हे आपण बघूया. फर्स्ट इज बाइंड ईच मेंबर टू कंपनी. प्रत्येक जो मेंबर आहे, ईच मेंबर इज बाइंड टू कंपनी. प्रत्येक मेंबर हा कंपनीशी बांधील आहे. His member is bind to the company. See, it is presumed that each member has signed both memorandum and articles of company. कंपनीचे जे डॉक्युमेंट्स आहेत, which are public documents, that is memorandum of association and the articles of association. So these two documents are public documents. So keep in mind that these two documents are public documents. See, हे जे दोन डॉक्युमेंट्स आहेत, मेमोरेंडम ऑफ असोसिएशन अँड आर्टिकल ऑफ असोसिएशन, प्रत्येक मेंबरची यावरती साईन असते. सो इट इज प्रिझ्युम दॅट each member has a sign both memorandum and articles of association. These documents are treated as a contract entered into between the company and outsiders. मग या डॉक्युमेंटला कसं ट्रीट केलं जातं, तर इट ट्रीटेड ॲज अ कॉन्ट्रॅक्ट एंटर्ड बिटवीन द कंपनी अँड आउटसाइडर. कंपनी आणि आउटसाइडर या दोघांमधलं कॉन्ट्रॅक्टच्या दृष्टीने याला ट्रीट केलं जातं. सो दीज डॉक्युमेंट्स बाइंड द मेंबर्स टू कंपनी. दॅट्स वाय दिस डॉक्युमेंट बाइंड मेंबर्स टू द कंपनी. मेमोरेंडम ऑफ असोसिएशन अँड आर्टिकल ऑफ असोसिएशन या डॉक्युमेंट्सवरती जे मेंबर्स आहेत कंपनीचे, त्यांच्या साईन्स असतात. सो या दोघांमध्ये काय होतं, तर कंपनी आणि त्यांचे जे मेंबर्स आहेत यांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टच्या दृष्टीने या मेमोरेंडम आणि आर्टिकल्स ऑफ असोसिएशनला ट्रीट केलं जातं. सो द मेंबर्स आर बाइंड टू द कंपनी. मग जेव्हा दोन व्यक्तींमध्ये किंवा दोन पार्टीजमध्ये कॉन्ट्रॅक्ट होतं, दे आर बाइंड टू इच अदर. ते एकमेकांची बांधील राहतात बिकॉज त्यांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे. So these documents are treated as a contract. That's why the members are bind to the company. जेव्हा आपण त्या डॉक्युमेंटला कॉन्ट्रॅक्ट म्हणून ट्रीट करतोय, मग ते कॉन्ट्रॅक्ट कशासाठी असेल, तर आउटसाइडर जे आहेत हे कंपनीमध्ये एंटर्ड होतात याच्यासाठी हे कॉन्ट्रॅक्ट म्हणून ट्रीट केलं जाते. सो ऑल द मेंबर्स आर बाइंड टू द कंपनी. यू आर गेटिंग माय पॉइंट? Let's we see the next point. Bind the company to each member. आता सेकंड पॉइंट मध्ये काय म्हटलंय, तर कंपनी ही प्रत्येक मेंबरला बांधील असते. बाइंड द कंपनी टू इच मेंबर. आर्टिकल्स ऑफ कंपनी बाइंड द कंपनी अँड मेंबर्स अंडर द टर्म्स ऑफ आर्टिकल्स. कंपनी इज बाउंड टू कंप्लाय विथ द प्रोव्हिजन्स देअर ऑफ. सी, आता फर्स्ट पॉइंट मध्ये आपण काय बघितलं, तर मेंबर्स हे कंपनीला बांधील आहेत. सेकंड पॉइंट मध्ये काय, तर कंपनी ही मेंबर्सशी बांधील आहे. म्हणजेच काय, द कंपनी इज बाइंड टू इच मेंबर. प्रत्येक कंपनी, त्या कंपनीचा प्रत्येक जो मेंबर आहे, इच मेंबर ऑफ दॅट कंपनी. सो कंपनी इज बाइंड टू दॅट मेंबर. Member is entitled to enforce the compliance by company with the clause in articles conferring to him a right to share certificate. आणि प्रत्येक मेंबरला जे शेअर सर्टिफिकेट आहे हे मिळणार आहे. सो इच मेंबर इज एंटायटल टू एन्फोर्स द कंप्लायन्स बाय कंपनी. प्रत्येक मेंबरला जो काही त्याचा राईट आहे, तो राईट जो त्याच्याकडे आहे, तो राईट तो एन्फोर्स करू शकतो. सो ऑल द क्लॉजेस रिलेटेड विथ आर कंटेन इन आर्टिकल्स ऑफ असोसिएशन. त्याच्या आर्टिकल ऑफ असोसिएशन मध्ये त्याचे जे राईट्स आहेत हे सुद्धा आहेत. देन त्याचा जो राईट आहे तो इन्फोर्स करू शकतो, त्याला शेअर सर्टिफिकेट मिळतंय. सो कंपनी इज बाइंड टू इच मेंबर. कंपनी ही प्रत्येक मेंबर सोबत बांधील आहे. नेक्स्ट इज बाइंड इच मेंबर टू द अदर मेंबर्स. जे मेंबर्स आहेत, प्रत्येक मेंबर हा अदर मेंबर्सशी बाइंड आहे, बांधील आहे. बाइंड इच मेंबर्स टू अदर मेंबर्स. There is no contract between the members on the basis of these documents. सी, हे जे कॉन्ट्रॅक्ट म्हटलेलं आहे, हे कॉन्ट्रॅक्ट कशामध्ये आहे, कंपनी आणि तिचे मेंबर्स या दोघांमध्ये. बिटवीन मेंबर्स, त्यांच्या मेंबर्स मध्ये कुठे कॉन्ट्रॅक्ट नाहीये. कॉन्ट्रॅक्ट कोणामध्ये आहे, ते कंपनी आणि मेंबर्स.
So there is no contract between the members on the basis of these documents. मग आता हे जे डॉक्युमेंट आहेत मेमोरेंडम अँड आर्टिकल्स ऑफ असोसिएशन. सो ह्या डॉक्युमेंट बद्दल मेंबर्स मध्ये कोणताही कॉन्ट्रॅक्ट नाहीये. कॉन्ट्रॅक्ट कशामध्ये आहे तर कंपनीमध्ये आणि मेंबर्स मध्ये. इवन द आर्टिकल्स have the effect of binding every member to other members, but the members cannot sue each other. आता हे जे मेंबर्स आहेत हे एकमेकांवरती केस खटला दाखल करू शकत नाहीत. बट द मेंबर्स कॅनॉट स्यू each other. Usually one member can sue other members through the company. जर कंपनीमध्ये एखादी अशी ऍक्टिव्हिटी असेल की जी कंपनी ऍक्टच्या अगेन्स्ट जात असेल किंवा अशी एखादी गोष्ट तिथे घडत असेल की ती कंपनीच्या इंटरेस्टच्या अगेन्स्ट जात असेल तर इथे खटला दाखल करू शकतो. बट वन मेंबर कॅन स्यू अदर मेंबर्स थ्रू द कंपनी. पण तो कंपनीच्या थ्रू केस दाखल करू शकतो, खटला दाखल करू शकतो अदर मेंबर्स वरती. So for example, if member does a wrong thing against the interest of company, जर एखादी चुकीची गोष्ट एखादे फ्रॉड असेल की जो इलिगल आहे, हे चुकीचं आहे, कंपनीच्या इंटरेस्टच्या अगेन्स्ट जर एखादी गोष्ट घडत असेल, स्कॅम, एखादा फ्रॉड किंवा अशी एखादी गोष्ट की जी कंपनीचा रूल ब्रेक करत असेल, मग अशा वेळेला काय होईल तर अनदर मेंबर्स कॅन स्यू हिम ओनली थ्रू कंपनी. मग त्या कंपनी थ्रू ते अदर मेंबर्स वरती खटला दाखल करू शकतात. अदर मेंबर्स वरती केस दाखल करू शकतात. सो बाइंड ईच मेंबर टू अदर मेंबर्स. Next point is company and outsiders. All the outsiders dealing with the company are assumed to have read the articles of company and are bound by the same. आउटसाइडर जे आहेत हे अज्युम केलं जातं की जे आउटसाइडर आहेत त्यांनी कॉन्ट्रॅक्ट करताना कंपनीचे मेमोरेंडम अँड आर्टिकल हे दोन्ही डॉक्युमेंट पूर्णपणे रीड केलेले आहेत असं त्यांनी अज्युम केलं जातं. त्यांना सगळे रूल्स माहिती आहेत किंवा त्या सगळ्या रूल्सला त्यांचा कन्सेंट आहे, त्यांची संमती आहे. So outsider shall be deemed to have a constructive notice of the content of memorandum of association and article of association. Outsiders. So outsider shall be deemed to have a constructive notice of content of memorandum and आर्टिकल ऑफ असोसिएशन. सो असं कन्सिडर केलं जातं की जो आउटसाइडर आहे तर त्याला हे सगळे रूल्स रेग्युलेशन्स सगळे मान्य आहेत, कन्सेंट आहे. त्याला मेमोरेंडम ऑफ असोसिएशन, मेमोरेंडम मध्ये कंपनीची जी काही इन्फॉर्मेशन आहे ही त्याच्याकडे आहे असं इथे कन्सिडर केलं जातं. सो इट इज अज्युम टू हॅव रीड द आर्टिकल ऑफ असोसिएशन. जे आउटसाइडर आहेत त्यांनी हे सगळं रीड केलंय असं अज्युम केलं जातं, कन्सिडर हे केलं जातं. Next point is the doctrine of indoor management.